मंडळी, गोस्वामीजी बालकांड संपन्न होताच अयोध्या कांडाला सुरुवात करतात आणि अयोध्या कांडाच्या सुरुवातीला 3 श्लोक येतात. त्यातले 2 श्लोक हे स्तुतीपर आहेत, 1 श्लोक वर्णनपर आहे. पण जे वंदन आहे ते वंदनाचे 2 श्लोक मात्र आपण घेऊया. यस्यांके च विभाति भूधर सुता देवा पदा मस्तके भाले बाल विधुर्गले च गरलम यस्योरसी व्यालराट सोयं भूति विभूषण सुरवरः सर्वादिपः सर्वदा शर्वः शर्वगतः शिवः शशिनिवः श्री शंकर पातु मां. भगवान शिवजींना वंदन. नीलांबुज श्यामल कोमलांग सीता समारोपित वाम भागम पाणौ महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम. या श्लोकामध्ये भगवान रामजींना आणि जानकीजींना गोस्वामीजी वंदन करतात आणि मग जो पहिला दोहा प्रकट होतो तो दोहा हनुमान चालिसेमध्ये सुद्धा प्रथमतः प्रकट झालेला आहे. श्री गुरुचरण श्री गुरूंच्या चरणाच्या धुलीनं माझं मनरूपी दर्पण स्वच्छ करून मी रामरायांच्या कीर्तीचं वर्णन करतो, ज्यामुळं 4 मोक्ष मला प्राप्त होतील. हे कथा ही फल प्रदान करणारी आहे. श्री गुरूंच्या चरणाची वंदना करतात गोस्वामीजी आणि मग रामकथा पुढे पुढे जाऊ लागते.